राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील प्राथमिक शिक्षकांच्या मागण्यांच्या संदर्भात शिक्षक समितीकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे निदर्शने करण्यात आली। महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे। प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन आहे आणि हा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये जर ह्या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर दुसरा टप्पा विभागीय कार्यालयावर हे आंदोलन केलं जाईल आणि तरीही जर दखल घेतली गेली नाही तर तिसऱ्या टप्प्यामध्ये नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील तळागाळातील सर्व शिक्षक कानाकोपऱ्यातून शिक्षक या ठिकाणी जमा होऊन भव्य असं प्रचंड आंदोलन करतील। हे आंदोलन एवढ्यासाठीच आहे की गेले अनेक वर्ष शिक्षकांचे प्रश्न प्रलंबित आहेत। फक्त शिक्षकांसाठी वेगळा न्याय आणि इतर कर्मचाऱ्यांसाठी वेगळा न्याय। खरं म्हणजे न्याय जो असतो तो महाराष्ट्र सेवा नियम आहेत आणि जिल्हा परिषद सेवा नियम आहे, त्याच्यामध्ये विचार केला तर सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी समान न्याय असतो। कर्मचाऱ्यांच्या बदल्या करताना शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने केल्या जातात आणि मात्र इतर कर्मचाऱ्यांच्या बदल्या ऑफलाईन केल्या जातात। शिक्षकांचे प्रश्न सोडवताना सुद्धा शिक्षकांना त्या न्याय देताना मात्र तो प्रलंबित ठेवला। तो गेली अनेक वर्ष शिक्षकांना जवळजवळ अनेक वर्ष म्हणजे 5 वर्ष शिक्षकांचे वेतनातील जे बिल आहेत म्हणजे प्रवास भत्ते आहेत किंवा रजा सवलत असेल, मार्गदर्शन सवलत असेल किंवा आजारी लोकांची जी बिलं असतील ती वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत। 7वा येतो ना वेतन आयोगाचा पहिला हप्ता मिळाला आणि 4था हप्तासुद्धा सगळ्या आमच्या लोकांना या ठिकाणी जाहीर झाला। 2रा 3रा हप्ता सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळाला। शिक्षकांना प्राथमिक शिक्षण 2रा 3रा हप्ता अद्याप मिळाला नाही। शिक्षकांना द्यायचं आलं की वेगळा न्याय का? अलीकडच्या काळामध्ये अनेक शासन निर्णय काढलेत, ते शासन निर्णय जाणीवपूर्वक त्रुटी ठेवून काढलेले आहेत। मग त्रुटी ठेवून शासन निर्णय काढल्यामुळे शिक्षक कोर्टामध्ये जातील आणि प्रलंबित तो प्रश्न राहील, यासाठीच हे केलं जातं अशी महाराष्ट्रातील शिक्षकाची ठाम भूमिका झाली आहे। त्यामुळे महाराष्ट्रातले बरेच सगळे शिक्षक या ठिकाणी नाराज असून शिक्षकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे। महाराष्ट्र शासनाच्या या धोरणाबद्दल तीव्र संताप महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांमध्ये आहे। आणि मगाशी जो प्रश्न तुम्ही उपस्थित केलात की शिक्षण मंत्री महोदय आमच्या जिल्ह्यातले आहेत आणि जिल्ह्यातले असूनसुद्धा असा चुकीचा निर्णय कसा घेतला? मग निवृत्त प्राथमिक शिक्षकांना या ठिकाणी 20,000 पगार देण्याचा निर्णय हा पूर्णतः दुर्दैवी आहे आणि हा निर्णय महाराष्ट्रातील भावी पिढीला अगदी दुर्दैवाच्या घाईत लोटणारा असा हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा असं महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी शिक्षकांच्या माध्यमातून आवाहन करण्यात हे आंदोलन आहे। आणि भविष्यामध्ये हा जर निर्णय मागे घेतला नाही, या जिल्ह्यातील गोरगरीब जे D.Ed. B.Ed. बेरोजगार आहेत त्या D.Ed. B.Ed. बेरोजगारांना या ठिकाणी त्यांच्या भावनेशी खेळू नका। खरोखरच त्यांना नोकरीची गरज आहे। 5-10 हजार जरी त्यांना दिले तरी आज खूप झालेले आहेत असं ते म्हणतात। 20,000 बाजूला ठेवा, तुम्ही निवृत्तांना मात्र 20,000 देत आहेत आणि कालच्या दिवसापर्यंत 6,000 पगारावर तुम्ही शिक्षण सेवकांना नेमत होता आणि 6,000चा 16,000 करण्यासाठी तुम्हाला गेली कित्येक वर्ष लागली। मात्र 20,000 शिक्षक निवृत्त शिक्षकांना जे तुपाशी आहेत त्यांना अजून तुपाशी देऊन जे D.Ed. B.Ed. जे बेरोजगार आहेत त्यांना मात्र उपाशी ठेवण्याचा जो शासन निर्णय आहे तो पूर्णतः बेकायदेशीर चुकीचा आहे। हा जर निर्णय मागे घेतला नसेल तर भविष्यामध्ये लगोलग जन आंदोलन या ठिकाणी छेडले जातील आणि या जिल्ह्यातले तमाम लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, ज्या D.Ed. बेरोजगार आहेत, निवृत्त शिक्षक आहेत आणि आमच्या संघटनेचे सर्व जे सदस्य आहेत ते रस्त्यावर उतरतील आणि जन आंदोलन करतील असा इशारा आम्ही या ठिकाणी या माध्यमातून देतोय। यामधल्या ज्या मागण्या जिल्हा परिषद स्तरावरती असतील त्या निश्चितपणे आपल्या सर्वांचे प्रमुख आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर साहेब यांच्या माध्यमातून निश्चितपणे आतापर्यंत तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की आपण शक्यतो जास्तीत जास्त प्रयत्न आपला असतो की सर्वच्या सर्व मागण्या या ठिकाणी ज्या होतात त्या याच ठिकाणी मंजूर कराव्यात किंवा त्याच्यातून काय असेल तो योग्य तो मार्ग काढावा। परंतु ज्या बाबी शासन स्तरावरच्या आहेत त्यासाठी सुद्धा आम्ही योग्य तो पाठपुरावा करू एवढे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो आणि आपण आपलं धरणं आंदोलन या ठिकाणी थांबवावं असं आपल्या सगळ्यांना विनंती करतो। धन्यवाद।